सुरेश नाना पवार सुद्धा या ठिकाणी नाना पटोलेंना भेटायला आलेले. शेगाव येथे या आधीच शुभांगी पाटील या नाना पटोलेंची भेट घेत आहेत आणि दुसरे उमेदवार सुद्धा या ठिकाणी वेटिंगवर आहेत. आपण त्यांनाच विचारूया नेमकी काय भावना आहे, तुम्ही काय इथं नाना पटोलेंना भेटायला? बघा, आम्ही या नाशिक युवा पदवीधर मतदारसंघात निवडणुकीत भाग घेतलेला आहे आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि मतदारांपर्यंत पोहोचणं आमचं काम आहे. त्याच पद्धतीने आम्ही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले साहेब यांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, माझी कामाची पार्श्वभूमी पद्धत सांगितली आणि ते आम्हाला विचार करून निर्णय देतो. उद्यापर्यंत आम्ही त्यांचे दोन उमेदवार आहे, कुणाला पाठिंबा मिळेल काय वाटतं तुम्हाला? नाही, शेवटी तो पक्षश्रेष्ठांचा निर्णय आहे. आमचं भेटणं आणि त्यांना आमची कामाची पद्धत सांगणं आणि विनंती करणं आमचं काम होतं, ते आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. माझी योग्य ती मार्गदर्शन माहिती त्यांना दिलेली आहे, त्यांचा निर्णय आम्ही घेऊ. नानांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला? उद्या आम्ही मीटिंग घेतो महाविकास आघाडीची आणि तुम्हाला कळवतो. तर नक्कीच या ठिकाणी काँग्रेसचे आणि नाना पटोलेंना भेटायला दोन उमेदवार आलेले आहेत. नक्की उद्याच्या मीटिंगमध्ये काय होतं हे आता मुंबईतच ठरणार. कॅमेरामन सुनील वानखडे सर, डॉक्टर संजय महाजन, एबीपी माझा, शेगाव. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.